My favorite photo in my gallery. नमस्कार मित्रांनो, तर आपण अजून एक नवीन इंस्टाग्रामची जी रील्स आहे तिच्यासोबत आलो आहे. तर मी प्रीतम कदम तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कनेक्ट विथ प्रीतम. तर तुम्ही बघितलं असेल काही महिन्यापूर्वी ही व्हिडिओ जास्त व्हायरल झाली होती इंस्टाग्रामची रील्स. ह्याच्यामध्ये पण म्हणजे आत्ता पण रिसेंटली परत ते आले, जिला ॲक्च्युली स्टार्टिंगला सॉन्ग वाजतं माय फेवरेट फोटो सेव्ह इन गॅलरी. जो स्टार्टिंग विंडो ही आपल्याला बाहेरून डाउनलोड करायला लागते. जर तुम्हाला इंस्टाग्रामचे व्हिडिओ कसे डाउनलोड करायचे हे माहीत नसेल तर तुम्ही माझा आय बटनवर बघू शकता की कसं डाउनलोड करतात. मग ही जी स्टार्टिंग व्हिडिओ आहे ती तुम्हाला पहिलेच ठेवायची आहे आणि नंतर तुमचाच एखादा फोटो किंवा तुम्हाला जो आवडती व्यक्ती किंवा तुम्हाला जो चांगला हिरो वाटतो हिरोईन वाटते त्याचे फोटो तुम्ही बाजूला ठेवू शकता आणि नंतर मग ती जी रील्स आहे ती बनवू शकता. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कारण हिचे पण रीच खूप जास्त आहे. चला तर माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवतो की व्हिडिओ किती कमी मिनिटामध्ये आपण बनवू शकतो. तर मी VN ॲप ओपन केलं आहे, प्लसवर क्लिक न्यू प्रोजेक्ट. त्यानंतर व्हिडिओ जी आहे ही बघा, ही मी सिलेक्ट करणार आणि एक फोटो माझाच मी सिलेक्ट करतो. शेअर मीवर जातो आणि एखादा माझा जो फोटो आहे चांगलावाला तो मी सिलेक्ट करतो, एडिटिंगला गेला. त्यानंतर ही जी व्हिडिओ आहे ती आपण काय करणार आहे बघा, ही ते त्या मुलीचा फोटो येतो. मग इथे आपण ही स्प्लिट करायची आणि ही डिलीट करायची. तर प्ले करू. My favorite photo in my gallery. ओके, आता काय करायचं आहे बघा, मी दाखवतो तुम्हाला. पहिले आपण एंडिंग पॉईंट डिलीट्स करू. ओरिजिनल 9x16. हा माझा खूप वेळा मिस्टेक्स होते की मी शेवटचा पार्ट डिलीट करत नाही. याला जरासा झूम. ओके, आता म्युझिक्सवर जायचं. म्युझिक्समध्ये जाऊन एक्स्ट्रॅक्ट करायची तीच व्हिडिओ. काही नाव द्या, मी पी देतो. एक्स्ट्रॅक्ट केली, चूज करतो आणि जो बीट्स आहे तो आपण एकदा बघूया जमते का आपल्याला. My favorite photo in my gallery. ओके, हा जो बीट्स आहे तो इथे भेटलेला आहे, बट आपण My gallery. ओके तुम्ही इथे पण देऊ शकता, त्याचा काय एवढा इश्यू नाही. स्प्लिट्स करा, डिलीट करा, कारण बीट्स काय दोन आहेत ह्याच्यात. ओके, ह्याला एफेक्ट्स फ्लॅशवाला स्टार्टिंगला सॉरी इथे द्या. ओके, आपण प्ले करू. My favorite photo ह्याचा साऊंड in my gallery. In my gallery. एकच बीट्स आहे. कुठे मी जो बीट्स शोधला तो 4.91 आहे. तुम्ही तिथे फोटोज ठेवा, तुमची व्हिडिओज ठेवू शकता. मी ते पण दाखवतो. डिलीट करतो मी, जसं मागच्याला व्हिडिओ घेतली होती एखादी, ही बघा. तर एखादी व्हिडिओही तुम्ही घेऊ शकता. ओके, तर तुम्ही व्हिडिओवर पण ट्राय करू शकता, फोटोज घेऊ शकता. तुम्हाला ज्याप्रमाणे वाटेल की आपली व्हिडिओ खूप सुंदर दिसते त्याप्रमाणे तुम्ही ह्या व्हिडिओला तुमच्या प्रकारे प्रेझेंट करू शकता आणि तिला सुंदर बनवू शकता. तर अशा प्रकारे ही जी अजून एक चांगली ट्रेंडिंग रील्स आहे ती तुम्ही बनवू शकता. नक्की ट्राय करा, तुमचा पण रीच आणि व्ह्यू वाढू शकतो. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूला जे बेल बटन त्याच्या पण क्लिक करा, म्हणजे अशाच जे नवीन नवीन गोष्टीचे ते सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.